नमस्कार, आकाशवाणीच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजर आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. टिप्पर व बोलेरो पिकअपची जोरदार धडक, दोघजण गंभीर जखमी. लाखांदूर ते साकोली या मुख्य मार्गावरील दांडेगाव फाट्यावर टिप्पर व बोलेरो पिकअपमध्ये जोरदार धडक झाली असून यात दोघे गंभीर जखमी झाल्याची घटना बुधवार दिनांक 18 मे रोजी दुपारी 3:30 वाजताच्या दरम्यान घडली. यात बोलेरो पिकअप गाडीचे चालक लक्ष्मण घनश्याम वासनिक व 35 वर्ष राहणार गांधीवाड भंडारा तसेच मालक दीपक रामाजी व्यास राहणार भंडारा यांना गंभीर दुखापत झाली आहे. प्राप्त माहितीनुसार ब्रह्मपुरी येथून कबाडीचे साहित्य घेऊन बोलेरो पिकअप गाडी क्रमांक MH 36 AA 0831 हे चारचाकी वाहन लाखांदूर ते साकोली मार्गाने भरधाव वेगात जात असताना दांडेगावकडून येणाऱ्या टिप्पर क्रमांक MH 36 F 0766 हे वाहन दांडेगाव फाट्यावरून लाखांदूरकडे येण्यासाठी वळण घेत असताना दोन्ही वाहनात जोरदार धडक झाली. यात बोलेरो पिकअप वाहनातील चालक व मालक दोन्ही गंभीर जखमी झाले. बोलेरो पिकअप वाहनाचे मालक दीपक व्यास यांना ग्रामीण रुग्णालय लाखांदूर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. घटनेची माहिती दिगोरी मोठी पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून घटनेचा पंचनामा केला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.